ऐश्वर्या हात सोड, हात सोड ऐश्वर्या. घाबरलास? मग तू प्रयत्न कर ना हात सोडवण्याचा. बघितलंस माझ्या प्रेमाची पकड किती जबरदस्त आहे. ऐश्वर्या हे बरोबर नाहीये. अगं माफी मागितली आहे मी तुझी. पण मी माफ कुठे केले तर? पण तू पण काही बरोबर नाही वागली आहे. जे झालं ते झालं ना, जस्ट मूव ऑन. आता ऐश्वर्या हे बघ, नको स्वतःचं आयुष्य बर्बाद करूस. अगं घरची सून आहेस तू या, नको घरात आग लावूस. पण माझ्या आयुष्यात तुझी आग लावली आहेस ती कधीच विझणार नाही आहे सावित्र. तू हवा होतास मला, तुझ्यासारखा नवरा हवा होता मला. पण माझ्या पदरी कोण पडलं तर तू डिफेक्टिव्ह पीस. हात सोड, हात सोड ऐश्वर्या, हात सोड. हे काय चाललंय? सौमित्र भाऊजी, वहिनी ही तुम्ही खाली जा, अवंतिका वाट बघते तुमची. हा सगळा काय प्रकार आहे? का असं वागतेस? मी काय केलं? आता मी काय घरातल्या गच्चीत पण येऊ शकत नाही का? कमोन वेळ येऊ शकतेस तू, पण सौमित्र भाऊजींना इथे का बोलवलंयस? मी बोलवलं. मी ऑलरेडी इथे होते. तुला काय वाटतं ग, सगळं तुलाच कळतं? मला कळलंय, सारंग भाऊजींच्या फोनवरून तू सौमित्र भाऊजींना मेसेज केला होतास. का असं वागतेस तू? नक्की मनात काय चाललंय तुझ्या? वहिनी, माझ्या मनात तरी काही चाललं नाहीये. हा पण हा जो प्रश्न आहे ना तुमचा, हा तुमच्या लाडक्या सौमित्र भाऊजींना विचार. हे अवघड जागेचं दुखणं आहे. अवंतिका आणि सारंग भाऊजींचं आयुष्य पणाला लागतं हिच्या वागण्यामुळे. उघड काही बोलणंही कठीण आहे आता.